Good morning, everyone. So before we start our day, let's understand how one can upload the data files on your SAS Studio. आता काल आपण जे पाहिलं की आपण SAS Studio कसा ऍक्सेस करायचं त्यासाठी आपण पाहिलं की आपण प्रोफाईल कसा बनवला आणि मग SAS Studio आपण कसा ऍक्सेस केलं. ओके, तर डेटा फाईल सगळ्यांना जे मेलवर आलंय त्यांनी डाउनलोड करून ठेवलंय का? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. So, Kalyani, I hope you are using laptop. Kalyani. Yes, ma'am. लॅपटॉप यूज करतेस का मोबाईल वर लॉग इन केलेस? मोबाईललाच आहे मॅम, लॅपटॉप आज नाही आहे. ठीक आहे. ऑल राईट, सो एनी वन ऑफ यू हु इज युझिंग लॅपटॉप जरा स्क्रीन शेअर कराल का तुमची? आयदर मयूर किंवा केतन किंवा जगदीश. एक मिनिट मॅम. हा कर. So is Ketan going to share the screen? Yes, ma'am. One second. Oh, one sec. So Ketan, before sharing your screen, just understand what I'm going to show. So everyone just pay attention on my screen. So when I have my studio here, correct? So we have to sign in first, fine? So I'm going to accept this and log in. So your studio gets connected. Before that, it's asking us that we are using code with SAS Studio. So we have to launch this software, okay? So that is on cloud only. So you have your individual profile now and your individual login ID for this SAS Studio, which is a cloud application of SAS. Who is this Saurav Bornani? Okay, I've accepted him. It seems Ketan's name only. All right. आता इथे लेफ्ट हँड साइड आय होप एव्हरीवन कुड सी की इकडे काहीतरी असं दिसतंय. ओके, असं सगळ्यांना दिसेल. कोड आहे, लॉग आहे, रिझल्ट आहे आणि लेफ्ट हँड साइडला असं काहीतरी दिसतंय. आता माझ्याकडे ऑलरेडी डेटा फाईल्स आहेत म्हणून ते असं दिसतंय. मग तुम्हाला हे असं नाही दिसणार. ओके, तुम्हाला हे सगळे डेटा फाईल्स आपल्याला अपलोड करायचे. ऑल गुड? ओके, तर काय करायचं आपल्याला? हे फाइल्स होम आहे ना, ह्याला राईट क्लिक करायचं, न्यू आणि क्रिएट वन फोल्डर. गिव्ह दिस फोल्डर नेम ॲज PG1 or Programming-1. Okay, so you can write here like Programming-1 and save it. So that will be seen like this as a folder. Okay, जर हे कळलं असेल तर मला क्विकली केतन तुझं स्क्रीन शेअर कर. Where is your SAS Studio? SAS Studio ला लॉग इन करून नाही ठेवलंयस का? क्लोज दिस. ही विंडो क्लोज कर. बघ, हे क्लोज लिहिलेलं. आणि जरा मॅक्सिमाइज कर स्क्रीन आणि मला रिक्वेस्ट पण दे. हे क्लोज करा आधी. हे जे आले ना क्लोज म्हणून, नेटवर्कचा इश्यू होता त्यामुळे त्यांनी तुला दिलंय मेसेज की नेटवर्कमुळे ते नाही झालं. ठीक आहे, क्लोज. ओके, आता इथे लेफ्ट हँड साइडला एव्हरीवन पे अटेन्शन. So you could see there are two folders, okay? So you have to create a folder within this for files and homes, okay? Folder shortcut मध्ये जायचं नाही. फाईल होम्सला सिलेक्ट कर, त्याला राईट क्लिक कर, न्यू ऑप्शन घे आणि फोल्डर क्रिएट कर.
फोल्डरचं नाव टाक PROG1. सेव्ह. ऑल गुड. आता काय कर, नाव शो मी वेअर इज द डेटा फाईल यस्टरडे विच आय हॅव सेंड यू हॅव डाउनलोडेड. कुठे डाउनलोड करून ठेवलंस तू, दाखव मला. हा, तर आता एक काम कर. इन युअर डी ड्राईव्ह मेक अ फोल्डर ऑफ SAS प्रोग्रामिंग. त्या फोल्डर मध्ये Programming-1 एक फोल्डर कर आणि त्या Programming-1 मध्ये हे PDF बुक आणि हे तिकडे घेऊन जा. कळलं मी काय बोलले? SAS प्रोग्रामिंग. ठीक आहे, तर ह्या फोल्डर मध्ये सब फोल्डर आपल्याला बनवायचा Programming-1. त्याच्यामध्ये आधी Programming-1 फोल्डर बनव. कट करून घे. ठीक आहे. आता हे जे झिप फोल्डर आहे ह्याला अनझिप कर इकडे. एक्स्ट्रॅक्ट. ठीक आहे, एक काम कर, एक मिनिट होल्ड कर एक मिनिट. राईट क्लिक. इथे ऑप्शन नाही तुला एक्स्ट्रॅक्टचा? ठीक आहे. एक्स्ट्रॅक्ट. So you was in your D folder, D drive. कुठे तुझं SAS प्रोग्रामिंग ओपन करते फोल्डर. ह्याच्यामध्ये PG1 सिलेक्ट कर. ओके. झालं का बघ बरं फोल्डर मध्ये PG1 मध्ये. ते बघ LWPG1. ओके. सो व्हेन यू ओपन, वन सेक बरोबर आहे, ओपन कर. So when you open, you could see there are certain files. Okay. आता ह्या फाईल्स हे जर एक्सटेन्शन पाहिलं, वन सेक, एक्सटेन्शन पाहिलं तर हे एक्सटेन्शन काही दाखवत आहे .ss7b dat. ओके. तर हे .SAS7b dat म्हणजे ही SAS ची फाईल आहे. सी इथं देतोय डेटा टाइप इज SAS डेटा सेट. ओके. बिकॉज इट्स नॉट इनटू अ SAS एन्व्हायरमेंट, ही फाईल आपल्याला दिसत नाहीये. नेक्स्ट फाईल तुम्हाला इथे दिसते, काही मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या आहे, काही कॉमा सेपरेटेड फाईल्स आहेत. ओके. फाईन, कॉमा सेपरेटेड एक्सेल फाईल्स आहेत. हे सगळे डेटा फाईल्स आहेत जे आपण यूज करणार आहोत लेटर ऑन. अँड व्हेन यू स्क्रोल डाऊन, काही फाईल्स अशा दिसतील ज्याच्या एक्सटेन्शन फक्त .ss आहे. आणि इफ यू सी हिअर इट शोज SAS फाईल. सो त्याचं एक्सटेन्शन फक्त .ss आहे. इट मीन्स इट्स अ SAS प्रोग्राम फाईल. ओके. फाईन. ऑल राईट. कळलं. .ss एक्सटेन्शन म्हणजे SAS प्रोग्राम कोडची फाईल आहे ती. आणि .ss7b dat एक्सटेन्शन म्हणजे इट टेल्स इट इज SAS डेटा सेट म्हणजे SAS टेबल. कळलं.
कल्याणी, जगदीश, दीपक, मयूर, केतन. Yes, ma'am. तर आपल्याला ह्या फाइल्स अपलोड करायच्या आहेत SAS स्टुडिओ मध्ये. कारण का हे जोपर्यंत आपण SAS एन्व्हायरमेंट मध्ये आणत नाही आपल्याला हे त्या फॉर्मॅट मध्ये दिसणार नाही. ओके, सो कम टू युअर SAS स्टुडिओ केतन. आता प्रोग्रामिंग 1 राईट क्लिक कर, अपलोड फाइल्स कर. खाली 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 ये खाली. choose the destination. You have to choose where we have saved it. D drive, SAS programming, PG1 folder. Okay, they were correct. Open करते, select all, control all कर, एक फाइल वर क्लिक कर आणि कंट्रोल ऑल कर. त्यावर नको घेऊ. बरं ठीक आहे, चल. ओके ओके फाईन, चल. ओपन. स्क्रोल कर खाली जरा. थांब राईट हँड साइडचं स्क्रोल घे खाली. लेट मी सी. स्क्रोल घे अजून कर. ठीक आहे. वन सेक, एक मिनिट. ठीक आहे, अपलोड. It will take a bit time. So what we are doing, आपण हे सगळे फाइल्स जे आपल्या ड्राईव्हवर होते आउटसाइड SAS एन्व्हायरमेंट ते आपण आता SAS च्या एन्व्हायरमेंट मध्ये अपलोड केलेले आहेत. ओके, आता इथे कोण कोण लॅपटॉप यूज करतोय? मयूर आहे, केतन आहे आणि जगदीश. एम आय करेक्ट? येस, हो की नाही? Yes, ma'am. म्हणजे मयूर, जगदीश आणि केतन हे तीनच लोक लॅपटॉप यूज करतायत आज. मॅम जगदीश कडे पण नाहीये आज. बरं, म्हणजे फक्त केतन आणि मयूर कडेच आहेत का लॅपटॉप? हो मॅम. ठीक आहे. मयूर, तू फक्त आता ऑब्झर्व कर हे कसं करायचंय. सायमल्टेनियसली वर्क करू नकोस. ओके, जस्ट होल्ड ऑन, ऑब्झर्व हाऊ इट इज वर्किंग. नाव जस्ट क्लिक दिस एरो, डाऊन एरो. आता इकडे दिसणार. सी, आता हे एक्सटर्नली जेव्हा आपण हे charity.sas7vdat पाहिले होतं या फोल्डर मध्ये. ओके, सी इट वॉज नॉट शोईंग व्हॉट फाईल इथं आयकॉन आहे. पण जर आपण हे स्टुडिओ मध्ये पाहत आहोत तर इट्स शोईंग यू इट्स लाईक अ टेबल स्ट्रक्चर विथ अ रेड डॉट. म्हणजे ही SAS चा टेबल आहे. जर मी हा डबल क्लिक केलं तर हा इकडे असं ओपन होतो ॲज अ टेबल. सो इट टेल्स इट हॅज टोटल रोज 12, 3 columns. सो इट इज 3 columns हा कंपनी, कॉन्टॅक्ट टाईप, कोड विथ 12 rows. आणि ह्याच टेबलचं लेफ्ट हँड साइडला डिस्क्रिप्शन पण आहे. इन शॉर्ट टेलिंग इट हॅज अ कॉलम कंपनी. ह्या टाईपचा आयकॉन इंडिकेट्स इट्स अ कॅरेक्टर. इथं अल्फाबेट आहे A, तर हा कॅरेक्टर आहे. हे तिन्ही कॅरेक्टर्स आहेत. सी द व्हॅल्यूज, दोज आर कॅरेक्टर. जर मी ह्या कंपनी ह्या कॉलमला क्लिक केलं तर खाली त्याचे प्रॉपर्टीज येतात. प्रॉपर्टीज मध्ये त्याचं लेबल, नाव, टोटल लेंथ त्या कॉलमला किती दिली आहे आणि टाईप ऑफ कॉलम आलाय. ओके, तर हे जनरल इन्फॉर्मेशन ऑफ अ SAS टेबल विदिन SAS एन्व्हायरमेंट अशी दिसते. तर हे सगळे .7vdat इज SAS डेटा सेट्स. ऑल गुड. मग हे स्क्रोल मी अजून खाली केलं तर हे सगळे डेटा फाइल्स आहे. अँड देन आय कुड सी अनदर आयकॉन विच इज अ सेपरेट, अ डिफरंट टाइप ऑफ आयकॉन. जर नीट ऑब्झर्व केलं तर एक रनिंग मॅन दिसतोय विथ अ डॉट. सो दिस इंडिकेट्स विथ दिस एक्सटेन्शन .ss की ते SAS ची कोड लिहिलेला फाईल आहे. जर मी डबल क्लिक केलं तर इथे कोड येणार. कळलं आता the difference of the extension of SAS files? Yes, ma'am. कल्याणी, काय डाऊट आहे? Yes, ma'am. Yes, ma'am.
जगदीश, दीपक, मयूर, येस मॅम. डाऊट आहे काय? नो मॅम. आता कळलं ही SAS ची फाईल कशी असते आणि SAS डेटा सेट कसा दिसतो. ऑलराईट. येस मॅम. SAS ची फाईल म्हणजे मला म्हणायचं SAS कोड फाईल किंवा SAS प्रोग्राम फाईल. तर ही आहे, त्याचं एक्सटेन्शन .ss असतं. ऑल गुड. ओके हा मॅम. ओके मॅम. फाईन. तर मग तुम्हाला जर एखादा मॅम. प्रोग्राम नको असेल तर हे कॅन्सल करायचं, क्लोज करायचं. आपण इकडनं क्लोज करत नाही, ते फक्त प्रेझेंट पेन म्हणजे जे पेन वर आपण काम करणार आहे तिथं ती फाईल दिसत नाही, पण ती इकडे ऑलरेडी आपल्याकडे आहे सिस्टीम मध्ये सॅसच्या. ऑल गुड. ऑल राईट. तर कुणाला काय मॅडम. डाऊट आहे? हा, कोण बोलतोय? जी केतन, हा बोल केतन. जी डॉट सॅस नावाची फाईलची आहे हम्म ती प्रोग्रामिंग कोड मध्ये असते हम्म आणि जी डॉट सॅस .7 जी फाईल असते हम्म ती फाईल जे कोड झाल्यानंतर जी रन केल्यानंतरची फाईल असते का? हा म्हणजे थोडक्यात तू तसं प्रोग्राम तू थोडक्यात तसं म्हणू शकतोस, पण काही वेळा कधी कधी SAS डेटा फाईल आपण क्रिएट करतो आयदर बाय रायटिंग अ प्रोग्राम किंवा आपण टाईप पण करतो. तर कसं करतो ते आता आपण ते शिकणारच आहोत. थोडक्यात फक्त एवढंच लक्ष ठेवा की .SAS7v म्हणजे SAS टेबल असतो. SAS मध्ये आपण टेबल हे टर्म वापरत नाही, आपण डेटा सेट टर्म वापरतो. ओके. म्हणजे जसं एक्सेलचा टेबल असतो तसाच हा टेबल आहे आणि .ss म्हणजे ती कोडची फाईल असते सॅसच्या प्रोग्रामची. ऑल गुड. कळलं आता? येस मॅम. ओके फाईन. नाव केतन यू कॅन स्टॉप शेअरिंग अँड मयूर नाव यू शो मी युअर स्क्रीन. Ketan can stop sharing his screen. Thank you. Thank you, Mayur. हा, so Mayur come to files, होम वालं ज्या ब्रॅकेट मध्ये होम लिहिलंय ते त्या फोल्डर वर आहे. राईट क्लिक कर तिकडे. राईट क्लिक, न्यू फोल्डर, give the name as Programming-1, PROG1. स्पेस नाही पाहिजे नावामध्ये. Okay, first thing, show me your drive where you have downloaded your files. हे मिनिमाइज कर आणि कुठे डाउनलोड केलंय कालचं मला दाखव. हा, ही फाईल. अरे काल मी जे मेलवर तुला डाउनलोड म्हणजे फाईल्स पाठवले ना सॅसचे, जे आता आपण कुठे आहे ते दाखव. हे मिनिमाइज कर. ओके मॅम. दिसते का? नाही दिसत. तू स्क्रीन शेअर करताना एंटायर स्क्रीन ऑप्शन नाही सिलेक्ट केलं होतंस कदाचित. तू एक काम कर, स्टॉप स्क्रीन कर आणि पुन्हा स्क्रीन शेअर कर. शेअरिंगच्या वेळेस ऑप्शन देतो कुठली विंडो शेअर करायची. तर मग जर तू फक्त SAS स्टुडिओ सिलेक्ट केलं तर आम्हाला फक्त SAS स्टुडिओज दिसणार. आता स्क्रीन शेअर करू. हा, सिलेक्ट द ऑप्शन स्क्रीन. करेक्ट. आता हे तू कुठे आहेस? डेस्कटॉप वर. तर आज आपण केतनचं पाहिलं तर गो टू युअर डी ड्राईव्ह, क्रिएट अ फोल्डर as SAS प्रोग्रामिंग. काय करतोयस? डी ड्राईव्ह नाही, तू डी ड्राईव्ह वर जा आधी. ही विंडो बंद कर. गो टू डी ड्राईव्ह. दिस पीसी वर आहे. तसं नाही, दिस पीसी आहे इथं लेफ्ट हँड साईडला खाली आहे. लेफ्ट डावीकडे वन ड्राईव्हच्या खाली दिस पीसी आहे. ये ना खाली. येस करेक्ट. तुझ्याकडे डी ड्राईव्ह नाही आहे? नाही मॅम. मग तू कशात सेव्ह करतो तुझे सगळे फाईल्स? आता डाउनलोड मध्ये सेव्ह. नाही, डाउनलोड मध्ये कधीच सेव्ह करायचं नसतं. मग तू कशात सेव्ह करत असतो?
तुझे काही परमनंट डेटा असेल डॉक्युमेंट डॉक्युमेंट मध्ये, ठीक आहे, चल हम्म. इथे फाईल क्रिएट फोल्डर क्रिएट कर SAS प्रोग्राम. न्यू फोल्डर SAS प्रोग्रामिंग. नाही, वन नाव देऊ नको, कारण का आपल्याला पुढे Programming-2 आहे, ऍडव्हान्स आहे, मॅक्रोज आहे, ते सगळं ह्या फोल्डर मध्ये सेव्ह करायचं. थांब ना, हा फोल्डर ओपन कर हा हा आणि ह्याच्यामध्ये Programming-1 कर फोल्डर. इथं लिही Programming-1. आता तू बॅक जा आणि जे ती तू झिप फाईल आहे ती इकडे घे, कट कर इथनं. Go to your SAS programming, go to your SAS Programming-1. Open this, paste. आता फक्त प्रोग्राम फाईलच इथे नाही घ्यायचंय, तर तुमचं PDF बुक पण इकडे घ्यायची. तर केतन, डिड यू सिलेक्टेड युअर PDF बुक ऍज वेल? PDF बुक तू डाउनलोड केलीस ना? Yes, हो कट कर इकडनं. काहीच इकडे ठेवू नका, सगळं SAS प्रोग्रामिंगच्या फोल्डर मध्ये SAS रिलेटेड सगळं यायला पाहिजे, म्हणजे Okay. तुम्हाला नंतर कन्फ्युजन नको इन फ्युचर. खाली आहे फोल्डर. मॅम इथं Programming-1 सिलेक्ट कर हा आणि पेस्ट इथं कर का? इकडे. ओके मॅम ठीक आहे. आता ही जी झिप फाईल आहे ही इथेच एक्स्ट्रॅक्ट करायची. तर राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्टचा आहे का तुला ऑप्शन? नाहीये. डबल क्लिक कर ती फाईल. एक्स्ट्रॅक्ट टू, हे क्लोज कर ही विंडो. एक्स्ट्रॅक्ट टू वरती आहे बघ, लेफ्ट वरती. हा, एक्स्ट्रॅक्ट टू आणि इथनं सिलेक्ट कर डॉक्युमेंट्स मध्ये तुझं कुठे आहे फोल्डर. सिलेक्ट करायचं मॅम. अरे ह्याच्यामध्ये आपण फोल्डर क्रिएट केलंय, हे काय हो प्रोग्रामिंग, मग ह्याच्यामध्ये हे काय SAS प्रोग्रामिंग, ह्याच्यामध्ये एक्स्ट्रॅक्ट करायचं. राहू दे, मी केलंय सिलेक्ट. ओके. आता ही विंडो क्लोज कर. क्लोज क्लोज क्लोज. थांब ना, किती वेळ गडबड करतोयस. मॅम हा, ओपन कर हे Programming-1. ते PG-1 ओपन कर. ठीक आहे. स्क्रोल कर खाली. तर अजून स्क्रोल. लेट मी चेक इफ ऑल द फाइल्स आर देयर. ठीक आहे. आता SAS स्टुडिओ मध्ये ये. आता हा PG-1 जो आहे Programming-1 याला राईट क्लिक कर, अपलोड फाइल्स. ऑल का मॅम? अरे तू अजून आतमध्ये फाइल्स आहे. हा, ओपन. सिलेक्ट ऑल. तू फक्त एक फाईल सिलेक्ट कर आणि कंट्रोल ऑल कर. कंट्रोल ए. ओपन. थांब एक मिनिट. थांब थांब. तिकडनं स्क्रोल नाही होते मला. तू स्क्रोल कर बरं खाली. सावकाश घे, मला फाईल्स पाहायचं. जे खाली अजून स्क्रोल कर. कीप स्क्रोलिंग. Okay, done. All files are there. Upload.
थोडा वेळ लागेल, थांब जरा. ओके, आता इथे हे डाऊन ॲरो क्लिक कर प्रोग्रामिंग 1चा. थांब जरा, हे काय डाऊन ॲरो क्लिक कर म्हटलं. ठीक आहे, स्क्रोल कर खाली. ठीक आहे, ऑल राईट. चलो, आता मी एक आता इथं ऑलरेडी बाय डिफॉल्ट प्रोग्रामिंग 1 असं आलेलं आहे. ओके, तर केतन जस्ट फॉलो द इन्स्ट्रक्शन्स व्हॉट आय एम ट्राइंग टू टेल. नाव व्हॉट आय एम गोइंग टू टेल यू इज, हा जो कोड लिहिलेला जो विंडो आहे, इकडे मयूर टाईप कर लिबनेम, LIB B फॉर बॉल, B. हा, हे बघ हे ऑप्शन आलंय, NAME टाईप कर, स्पेस, 2 कन्वर्टिंग मार्क्स दे. अच्छा, एक काम कर, लिबनेम आणि इथली PG1 स्पेस, 2 इन्व्हर्टेड कॉमर्स दे. इन्व्हर्टेड म्हणजे कॉमा हे खालचे नाही, इन्व्हर्टेड वरचे. करेक्ट. आता काय कर, हा जो PG1 लेफ्ट हँड साइडचा फोल्डर आहे ना आपला, फोल्डरला क्लिक कर. फोल्डर इकडे खाली, चल ठीक आहे मी करते. हा फोल्डर क्लिक कर म्हटलं. हा, थांब ना, तू नको माऊस हलवूस, थांब जरा. रिक्वेस्ट कंट्रोल दे मला. दिलास? ओके, तेव्हा हा फोल्डर असा हायलाइट होईल जेव्हा मी सिलेक्ट करेल, आणि ह्या फोल्डरचा राईट क्लिक करून त्याची प्रॉपर्टीज घ्यायचे, आणि त्या फोल्डरचा हा तुझ्या SAS स्टुडिओ मधला पाथ आहे तो कॉपी करायचा. ओके, आणि ह्या इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये पेस्ट कर. आता एंड ऑफ दिस लाईन सेमिकोलन दे. एक डॉट आणि कामा असतं ना, सेमिकोलन, सेमिकोलन. तिकडे Hello, ma'am. कशाला, स्टुडिओ मध्ये ये परत. नाही चालू, राईट. सेमिकोलन कसं द्यायचं असतं? डॉट आणि कॉमा. 2 मिनिटं, आला का? हो हो हा कुठं असतो? Lच्या बाजूला असतो बघ. एलच्या बाजूला. हो, हा एलच्या बाजूला. आता हे सिलेक्ट करायचं, आणि हा जो रनिंग मॅन आहे ना, हा क्लिक कर. म्हणजे हा कोड मी आता रन करते. आता हे काय आहे काय नाही हे तुम्हाला सगळं समजवेल. मग जेव्हा हे केलंय, म्हणजे व्हॉट आय एम डुईंग इज, मी कोड मध्ये आले, तर मी काय करते की हे जे फाईल्स आहेत ज्या SAS-च्या, हे ह्या फोल्डर मध्ये आहे, पण मला SAS एन्व्हायरमेंट मध्ये ते रीड करायचे. त्यामुळे मी त्याची लायब्ररी बनवली विथ द नेम ऑफ PG1, आणि मी SAS-ला सांगते की ह्या फोल्डरला कनेक्ट कर. तर ती लायब्ररी कुठे बनते, तर हे खाली जे ऑप्शन्स आहेत ना, टास्क, स्निपेट्स, लायब्ररीज, तर ह्या लायब्ररीजला क्लिक केलं, माय लायब्ररीज मध्ये जाऊन तुला PG1 लायब्ररी दिसेल, आणि ही लायब्ररी जर क्लिक केली की हे माझे सगळे SAS-चे फाईल्स. आता ह्याला एक्सटेन्शन येत नाही, म्हणजे हे एक्सटर्नली SAS-च्या एन्व्हायरमेंट मध्ये आहे होते, पण आता आपण प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट मध्ये कनेक्ट केले म्हणून ते एका लायब्ररी मध्ये आलेले आहे. ऑल गुड? येस मॅम. ओके, तर आता ह्या कोड मध्ये आल्यावर हा कोड सेव्ह करायचा.
So you have to select this option save as. Click कर हे save as log च्या खाली आहे बघ save as. क्लिक कर. आता तो कुठे सेव्ह करणार? PG1 फोल्डर मध्ये सेव्ह कर. फाइल्स मध्ये जा, फाइल्स होम मध्ये. होम मयूर मध्ये आता मयूर home मध्ये मयूर इथे फाइल्स होम आहे, ह्याला क्लिक कर. ह्याच्यामध्ये PG1 फोल्डर आहे. अरे क्लिक कर ना, डाऊन ॲरो. सेव्ह करतो. थांब ना, मी सांगते तुला, मी सांगते तसं काम कर. मग ह्या PG1 ला सिलेक्ट कर. PRGO1 काय केले तू, त्या फोल्डरला सिलेक्ट कर प्रोग्रामिंग 1. हा, फक्त सिलेक्ट कर. आता सेव्ह कर. ठीक आहे. आता हा कोड नाव आपण सेव्ह ॲज नाव नाही दिलं नाही का. ओके, गो अगेन अँड सेव्ह ॲज कर परत. क्लिक. फाइल्स फोल्डर मध्ये इथे नाव, इथं रिनेम कर, ह्याला रिनेम कर. हे सिलेक्ट कर आणि ह्याला रिनेम कर लिबनेम. काय नाव करू? लिबनेम. हे डिलीट कर नाव. जे टाइप केलं होतं लिबनेम, करेक्ट. सेव्ह सेव्ह सेव्ह. रिप्लेस. ठीक आहे. Yes. तर हे काय नाव आलंय आता बघ. प्रोग्रामला कोडला नाव, प्रोग्राम फाईलला नाव आलंय लिबनेम. ओके, आता ते ह्याच्यामध्ये आपण कुठे आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे स्क्रोल कर खाली. आपण लायब्ररीज मध्ये बघतोय. लायब्ररीज मध्ये नाही, फाईल्स आणि फोल्डर मध्ये जायचं. आणि ह्याच्यामध्ये तुला आता लिबनेमचा कोड दिसेल. हा प्रोग्रामिंग 1 मगाचा मी डिलीट करते. हे बघ लिबनेम. ओके, जर मी हा इथनं and every time whenever you will be starting your SAS Studio, प्रत्येक वेळा कनेक्शन करण्यासाठी लिबनेम कोड ओपन करायचा आणि सिम्पली हे सिलेक्ट करायचं आणि रन करायचं. सो यू विल क्रिएट अ लायब्ररी एव्हरी टाइम. कधी पण SAS सेशन ओपन केलं की आधी काम हे करायचं. ओके, ठीक आहे. आता हे सेव्ह झालं. केतन, जमतंय? नसल जमत तर शेअर युअर स्क्रीन. So stop sharing your screen, Mayur. Ketan, show me your screen. Libname PG1. Quotation marks there. आता PG1 फोल्डर आहे ना लेफ्ट हँड साइडला. स्क्रोल कर वरती, ते नाव फोल्डरचं नाव. स्क्रोल वरती. हा, त्याला सिलेक्ट कर. सिलेक्ट करून राईट क्लिक कर. प्रॉपर्टीज एंडला त्या फोल्डरचा पाथ येणार. हा कॉपी कर. करेक्ट, कॉपी. त्या 2 इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये पेस्ट कर and end the statement with semicolon. कंट्रोल, हा ठीक आहे, चल सेमिकोलॉन द्यायचा. Select this line and submit that running man. So it will show your log that it is successfully created. आता लायब्ररी क्रिएट झाली आपली, तर ती कुठे चेक करणार? इथे लेफ्ट हँड साइडला खाली लायब्ररीज मध्ये ये.
correct. See PG1. You will have all the SAS files here now. आता इथे एक्सेलच्या फाइल्स नाही दिसणार. ओके, कारण का ह्या फक्त SAS फाइल्स आपण कनेक्ट केल्या. Okay, now you have to save the code. Come to your code window. Code ला click कर. Save as. Select your PG1 folder. बस आणि हे रिनेम कर. हे नाव PG प्रोग्रामिंग 1 च्या ऐवजी लिबनेम दे. सेव. फोल्डर क्लिक कर इकडे. PG1 फोल्डर क्लिक कर. हा, आणि आता सेव्ह कर. रिप्लेस कर. ऑल राईट. आता ही विंडो क्लोज कर लिबनेमची. करेक्ट. हा, आता इथं लेफ्ट हँड साइडला सर्व्हर्स फाइल्स फोल्डर मध्ये ये. आता इथे स्क्रोल कर खाली फॉर लिबनेम कोड. हे बघ, libname.ss. डबल क्लिक कर तर हा कोड विंडो ओपन होईल. कुठं गेलं? हा, करेक्ट. आता एव्हरी टाइम कधी पण SAS स्टुडिओ ऑन सुरू केलं, आपण लॉग इन केलं, फर्स्ट should be your rule. Open your libname code and always submit this line and create your library. Okay, हा तुमचा डेली टास्क पाहिजे whenever we start our class. All good? बाकीच्यांना समजलंय हे सगळं? Yes, मॅम, ma'am. हा म्हणजे प्रत्येक वेळेस आपण जेव्हा डेटा सेट्स अपलोड करू SAS हा, स्टुडिओ मध्ये, नाही नाही, हा वन टाइम प्रोसेस झाला अपलोडचा. आता प्रत्येक रोज रोज अपलोड नाही करायचं. ओके, आता एक काम कर, साइन आउट कर तुझ्या SAS स्टुडिओ मधनं. साइन आउट. कर आणि पुन्हा लॉग इन कर. लॉन्च. टाक तुझं युजर ID पासवर्ड. ठीक आहे. आता बघ, ऑलरेडी तुझे डेटा फाइल्स आहेत. ओके, एव्हरी टाइम इज जस्ट ओपन अ libname कोड अँड सबमिट दिस libname line. ऑल गुड? बाकी काही करायचं नाही. आता ही libname ऑलरेडी इथं ओपन आहे, तर तू फक्त ही लाईन सिलेक्ट कर आणि सबमिट कर. म्हणजे रन करायचं त्याला. हा, रन कर. बस. सो ही फक्त वन टाइम प्रोसेस आहे. तुम्ही नव्याने काम करताय, आपल्याकडे नवीन डेटा फाईल आहे. आता नेक्स्ट जेव्हा आपलं PG1 संपल्या आणि आपण PG2 सुरू करेल, दॅट इज प्रोग्रामिंग 2, त्यावेळेस पण मी तुम्हाला प्रोग्रामिंग 2 चे डेटा फाईल्स देणार. मग त्यावेळेस मग तुम्ही इंडिपेंडेंटली असा PG2 चा फोल्डर बनवायचा आणि सगळे डेटा फाईल्स अपलोड करायचे. कळलं? Yes, ma'am. Okay. So this was all about uploading your data sets. Okay, now stop sharing your screen. Now let's understand what we are going to learn in our SAS programming. Okay, so as we had seen yesterday that SAS programming consists of two parts, base SAS and advanced SAS. तर आपण आता सध्या बेस SAS ला सुरू करतोय आणि बेस SAS मध्ये दोन पार्ट्स आहेत, प्रोग्रामिंग 1 आणि प्रोग्रामिंग 2. तर त्यातला आता आपण प्रोग्रामिंग 1 सुरू करतोय.
Base is the name as it says that it's basics of your programming. आणि त्याच्यामध्ये पण 2 पार्ट्स आहे, प्रोग्रामिंग 1, प्रोग्रामिंग 2. तर प्रोग्रामिंग 1 मध्ये आपण we will get familiarized with the SAS data files, go code, data sets कसे बनवायचे. ओके, एक्सटर्नल जर डेटा असेल अपार्ट फ्रॉम SAS डेटा सेट, मग तुमचा डेटा एक्सेल मध्ये असेल किंवा कॉमा सेपरेटेड फाईल मध्ये असेल किंवा अनस्ट्रक्चर्ड डेटा फाईल असेल, तर ते SAS मध्ये कसं रीड करायचं, हे सगळं अंडरस्टँडिंग आपण प्रोग्रामिंग 1 मध्ये शिकणार आहोत. आणि म्हणून ते नाव आहे प्रोग्रामिंग 1 एसेन्शियल्स. ओके, तर आपण काय काय शिकणार आहोत ह्याच्यात. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांनी हे समजून घ्या की SAS मध्ये आपण जेव्हा शिकतो तेव्हा SAS चे टॉपिक्स हे चॅप्टर वाईज सेग्रिगेट केलेलं आहे. तर फर्स्ट चॅप्टर इकडे इंट्रोडक्शन असणार आहे, एक ओव्हरव्ह्यू असणार आहे ह्याच्यामध्ये आपल्याला सिस्टीमची. ओके, आणि कोर्स रिलेटेड इन्फॉर्मेशन म्हणजे कोर्सचा डेटा कसा असणार आहे ते कोर्स लॉजिस्टिक आहे. हे चॅप्टर 1 मध्ये जनरल इंट्रोडक्शन असणार आहे. चॅप्टर 2 मध्ये इथं आपण प्रोग्राम्स कसे असतात SAS चे ते आपण समजून घेणार आहोत. हेन्स इंट्रोडक्शन टू SAS प्रोग्राम्स, सबमिटिंग अ SAS प्रोग्राम आणि SAS प्रोग्रामचे सिंटॅक्स रूल्स काय आहे हे इथं समजून घेणार आहे. आणि इथं ऍट द एंड त्यांनी 2.4 हा पॉइंट जो दिलाय तो सोल्युशन्सचा दिलाय. म्हणजे हा सोल्युशन्स म्हणजे काय की जर तुम्ही तुमचं PDF बुक ओपन कराल. ओके, सो फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते PDF फाईल. वन सेकंड, हे सगळे माझे स्लाइड्स. लेट मी शो वेअर इज माय PDF बुक. ओके, तर हे जे PDF बुक आहे हे जे मी काल तुम्हाला ईमेल केलंय, तर ही PDF बुक इज नथिंग बट जे स्लाइड्स मी तुम्हाला दाखवणार आहे ते सगळे स्लाइड्स ह्याच्यामध्ये आहेत. सी एसेन्शियल 1. ओके, तर आपण काय काय शिकलोय हे सगळं बुक आहे आणि हीच बुक तुमच्या स्लाइड्स मध्ये जी इन्फॉर्मेशन आहे तीच इकडे पण असणार आहे. ऑल गुड, फाईन. तर ह्या PDF बुक मध्ये तुमच्या कोर्स मध्ये जेवढे काय चॅप्टर्स आहेत त्या प्रत्येक चॅप्टरवर जे काय आपण शिकणार आहोत त्याच्यावर एक्सरसाइज आहेत आणि त्या एक्सरसाइजच्या रिलेटेड ऍट दी एंड सोल्युशन्स आहेत. ते सोल्युशन्स म्हणजे हे टॉपिक आहे. ऑल गुड. ओके, जर हळूहळू मी तुम्हाला समजेल, डोंट वरी. पण सोल्युशन्स काय आहे की तुम्हाला PDF बुक मध्ये काही एक्सरसाइज दिलेले आहेत, त्या एक्सरसाइजचे सोल्युशन्स PDF बुक मध्ये आहे. दॅट्स इट, त्याचे सोल्युशन्स. ओके, मग थर्ड चॅप्टर मध्ये आपण काय शिकणार आहोत तर SAS मध्ये डेटा कसा ऍक्सेस करायचा आहे. तो लेट इट बी अ SAS फाईल किंवा अ नॉन SAS फाईल, त्याची लायब्ररीज कशी बनवायची हे सगळं आपण ह्या चॅप्टर 3 मध्ये शिकणार आहोत. चॅप्टर 4 मध्ये आपण काय शिकणार आहोत तर प्रोड्युसिंग डिटेल रिपोर्ट्स. तर एखाद्या SAS डेटावरनं आपण एक छोटासा रिपोर्ट कसा बनवू. ओके, तर तो रिपोर्ट कसा सबमिट करायचा. मग आपण डेटा जर आपल्याला ग्रुपिंग करायचंय, रिपोर्ट ग्रुप्स मध्ये जनरेट करायचं, तर तो डेटा आपण कसा सॉर्ट करणार, तो कसा ग्रुप करणार आणि त्याचा एनहान्सिंग ऑफ रिपोर्ट्स करणार. ओके, फिफ्थ चॅप्टर मध्ये आपण इंट्रोड्यूस टू फॉर्मॅट्सला. व्हॉट आर फॉर्मॅट्स, ते कसे यूज करायचे आणि आपण स्वतःचे फॉर्मॅट्स कसे क्रिएट करायचे, दॅट इज युजर डिफाईन्ड फॉर्मॅट्स. सिक्स्थ चॅप्टर मध्ये आपण शिकणार आहोत की आपण कसं एखादा डेटा सेट रीड करायचा आणि तो कसा कस्टमाइज करायचा. सेवन्थ चॅप्टर मध्ये आपण स्प्रेडशीट्स म्हणजे नॉन SAS फाईल म्हणजे एक्सेल फाईल्स कसे रीड करायचे ते शिकणार आहोत. जस्ट एक्सक्यूज मी पाणी पिते. ऑलराईट, तर सेवन्थ चॅप्टर मध्ये आपण नॉन SAS फाईल्स जे आहेत ते कसे रीड करायचे ते शिकणार आहोत. मग 8th चॅप्टर मध्ये आपण अनस्ट्रक्चर्ड डेटा फाईल, जी रॉ डेटा फाईल बोलतो आपण, ते कसे रीड करणार आहोत, कुठले कुठले त्यातले प्रकार आहेत रीड करायचे, हे सगळं आपण 8th चॅप्टर मध्ये शिकणार आहोत.
9th मध्ये आपण काय शिकणार आहोत की फंक्शन्स कसे वापरायचे आपण आणि SAS फंक्शन्स काय आहे आणि एखादा प्रोग्राम कंडिशनली कसा लिहायचा ते 9 चॅप्टर मध्ये शिकणार आहोत. 10th चॅप्टर मध्ये आपण 2 डेटा सेट्स जर असतील वेगवेगळे आणि त्या डेटा सेट्सचा एक कॉमन डेटा आपल्याला बनवायचा तर त्याला आपल्याला मर्ज करावा लागेल. तर ते कसं मर्ज करायचं आणि मर्जचे काय टाइप्स आहे ते सगळं 10th चॅप्टर मध्ये विच इज कंबायनिंग डेटा सेट मध्ये शिकणार आहोत. आणि 11th मध्ये आपण जर एक डेटा सेट्स आपण बनवले तर त्यावर आपण रिपोर्ट्स कसे क्रिएट करायचे, समरी रिपोर्ट्स. तर फ्रिक्वेन्सी रिपोर्ट्स, मीन रिपोर्ट, युनिव्हॅरिएट हे सगळं आपण पाहणार आहोत. ओके. आणि 12th इज जस्ट ह्याच्यानंतर काय तर टोटल आपल्याला 11 चॅप्टर्स आहेत जे आपल्याला ह्यामध्ये शिकायचे आहेत इन PG1. ऑल गुड. आता येस, एनी क्वेश्चन्स हिअर? मॅम सोल्युशन मध्ये काय राहणार आहे? सोल्युशन जसं जसं आपण पुढे जाऊ मी तुम्हाला सांगते काय असतं सोल्युशन्स. ओके. आता कन्फ्युजन होईल तुम्हाला, डोंट वरी. ओके. All right. So this is all about your programming-1. So So to begin with, we'll start with lesson number 1. पण आपण एक ब्रेक घेऊ 10 मिनिटाचा. So it's almost 11:08. Okay. So let's meet at 11:20. Okay. Yes. ओके मॅम. Thank you. Yes. Okay. After coming back from our break, let's get introduced to the lesson 1 or chapter 1, which is introduction. Now, we had seen before the break that what are the various topics we are going to cover. There are total 11 chapters which we have to cover in PG1. All right. And for that, we have in our hand near about 30-35 hours. Okay. So let's understand what we are going to learn in chapter 1. So there are 2 topics, which is overview and course logistics. So let's understand overview. So your objective here is will be defining what SAS is and will be understanding or will describe the functionality of what a base SAS software is. Okay. जरी आपल्या कोर्सचं नाव बेस SAS असलं तर बेस SAS हा जो प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट आपण जो स्टुडिओ मध्ये पाहिला तो एक इंडिपेंडेंट सॉफ्टवेअर आहे. ओके. तर त्याची फंक्शनॅलिटी आपण अंडरस्टँड करणार आहोत. सो इफ you remember, मी तुम्हाला इनिशियली बिफोर युअर क्लास एक सेशन घेतला होता to understand what SAS is. Okay. So what is SAS? So it's telling it's a complete business suite solutions. It's a complete business suite with solutions and technologies to help organization solve business problems. So what does it mean? So I'll just show you what does it mean. All right. So, for example, I need to erase this. All right. So I need to draw a straight line. Okay. Suppose, for example, this is a complete platform, and I term this as SAS, and SAS is nothing but statistical analytics system. Okay. So we term it as a system and not a software. Okay. Now, what is the difference between a system and a software? कोणी सांगू शकाल? Yes. What is the difference between system and a software?
Yes. I hope you can hear me. मुलांनो आहात का? येस मॅम. हा मग काय काय अंदाज तुमच्या मते व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सिस्टम अँड सॉफ्टवेअर? येस. माहित असेल तर सांगा, नसेल माहिती तर बोला मॅडम नाही माहिती, परीक्षा नाही घेते मी. नाही माहिती मॅम. ओके गुड. तर फॉर एक्झाम्पल मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे ऐकलंय आपण, करेक्ट? मायक्रोसॉफ्ट ऑफिस काय माहिती आहे ना आपल्याला? हो मॅम. हा मग आपल्याला एक्सेल तुम्ही माहिती आहे, तुम्ही काम केलंय, हो वर्ड वर काम केलंय, पॉवर पॉइंट वर काम केलंय, हे माहिती आहे बरोबर? हो येस मॅम. तर वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट हे तुम्ही कुठल्या एन्व्हायरमेंट मध्ये वापरता? ऑपरेटिंग सिस्टम काय आहे? मायक्रोसॉफ्ट ऑफिस बरोबर? बरोबर की नाही? मायक्रोसॉफ्ट ऑफिसचे हे मॅम. सगळे प्रकार आहेत, हो करेक्ट? मॅम. हा मग ह्या टूल्स मध्ये जर मी वर्ड मध्ये एक्सेल सारखं काम करू शकते का? नाही मॅम. एक्सेल मध्ये वर्डचं काम करते का मी, किंवा पॉवर पॉइंटचं काम? नाही. नाही बरोबर? नाही. मग हे जे आहेत वर्ड, एक्सेल, पीपीटी किंवा प्रेझेंटेशन हे वेगवेगळे सॉफ्टवेअर झालेत. ओके. आणि प्रत्येक सॉफ्टवेअर त्याचं टास्क करण्यासाठी यूज होतो. आणि हे सगळे एक्सेल, मायक्रोसॉफ्ट हे कशाच्या अंडर येतं? तर MS ऑफिस, दॅट इज मायक्रोसॉफ्ट ऑफिस. आणि मायक्रोसॉफ्ट ऑफिस इज ऍक्च्युअली टर्म्ड ॲज अ प्लॅटफॉर्म विच इज मेड अप ऑफ व्हेरियस सॉफ्टवेअर्स. ओके. तर मग when we use the term system, it is a complete platform which comprises of various tools and softwares. कळलं? त्यामुळे SAS चा फुल फॉर्म स्टॅटिस्टिकल अनालिटिक्स सिस्टीम बोलतात, सॉफ्टवेअर नाही. सॉफ्टवेअर म्हणलं की इंडिव्हिज्युअल सॉफ्टवेअर येतो, ज्याचं फक्त एकच प्रकारचं काम असतं. कळलं? येस. मग Yes, ma'am. सिस्टमच्या अंडर वेगवेगळे सॉफ्टवेअर्स असतात आणि ते वेगवेगळे सॉफ्टवेअर्सला वेगवेगळं काम असतं. त्यामुळे SAS is not at all a software, it is a system, okay, which comprises of various tools and softwares. Fine. तर हे संपूर्ण सिस्टम मध्ये काय होतं? तर राईट फ्रॉम म्हणजे तुमचं डेटा अनालिटिक्स किंवा डेटा रिलेटेड सगळे कामं ह्यात होतात, फ्रॉम एंड टू एंड. ओके. एंड टू एंड सगळे डेटा रिलेटेड ऍक्टिव्हिटीज होतात. तर कुठले डेटा रिलेटेड ऍक्टिव्हिटीज होतात? तर राईट फ्रॉम डेटा ऍक्सेसिंग, डेटा मॅनेजिंग. ओके. सो आय कॅन टेल वी कॅन हॅव डेटा ऍक्सेस, data manage, data cleaning, okay, and data sorting वगैरे किंवा creating data marts. मार्ट्स काही नाही, वेगवेगळे भाग असतात डेटाचे, ते करून ठेवायचे, दॅट्स इट. ओके. सो दिस इज ऑल वन पार्ट. ओके. देन सेकंड पार्ट, वन्स यू हॅव डेटा विथ यू, व्हॉट यू डू इज, आता डेटा सगळा क्लीन मॅनेज करून ठेवलेला आहे, then what you can do is you can do your data analytics. तर डेटा अनालिटिक्स मध्ये पण दोन प्रकार आहेत. ओके. तर काय आहेत ते दोन प्रकार? वन इज स्टॅटिस्टिकल अनालिसिस, अनदर इज बिझनेस अनालिसिस. ओके. सो व्हॉट इज इट? यू कॅन डू वन which is statistical analysis. Second is you do business analysis. Okay. So right from all this, it's doing all the things at one go with the use of various tools.
and softwares. तर ते एकाच सॉफ्टवेअरवर काम नसतं, तर हे सगळे डेटा रिलेटेड ऍक्टिव्हिटीज करायला इट्स यूज व्हेरियस टूल्स अँड सॉफ्टवेअर्स. Therefore, it's termed as a system. And if you have understood this slide is also telling the same thing. SAS is a suite of systems or various softwares, technologies to help organizations solve business problems. So see, it's a complete software where one can have business solutions, one can perform analytics, one can perform information management and business intelligence. Hello, everyone. Yes, ma'am. Pakka, Yes, ma'am. Kalyani, Jagdish. Okay, let's move ahead. So why people prefer to use SAS? Because SAS enables us to do accessing, managing of data across multiple sources. म्हणजे जेव्हा डेटा आपला डेटाबेस मध्ये, SAS is not a database. ओके, जर तुम्ही डेटाबेसचे काही नावं ऐकले, ओरॅकल ऐकले का कधी ओरॅकल? No, ma'am. ओके, ठीक No, आहे. ma'am. SAP ऐकलंय? हो, ऐकलंय मॅम. हा. हो, ma'am. टेरा डेटा ऐकलंय? नाही, मॅम. MySQL ऐकलंय? No. बर, ठीक आहे. तर ज्यांनी ऐकलंय तर त्यांना त्यांच्यासाठी पण आहे, आणि ज्यांनी नाही ऐकलंय त्यांच्यासाठी पण आहे. तर जेव्हा कंपनीजकडे डेटा असतो, ते डेटाचं वेअरहाऊस असतं, म्हणजे स्टोरेज एरिया असतो. ऑफकोर्स त्याला पण एक खूप मोठा प्लॅटफॉर्म असतो किंवा सॉफ्टवेअर्स असतात, सिस्टम्स असतात. काही सिस्टम्स, काही कंपनीज ओरॅकल वापरतं, काही SAP वापरतं, काही टेरा डेटा वापरतात. ओके, काही MySQL वापरतं. तर हे सगळे ना डेटाबेसेस आहेत. ओके, SAS मध्ये डेटा स्टोअर होत नाही. SAS मध्ये डेटा आपण घेतो आणि तो अनालाइज करतो by using SAS's various tools. Okay, so that's what it's telling. Why we are going to use SAS, or why people prefer, or why company would like to use SAS? Because SAS can access and manage data across multiple sources. म्हणजे जरी डेटा तुमचा ओरॅकल मध्ये असो, टेरा डेटा मध्ये असो, सायबेज मध्ये असो, MySQL मध्ये असो, Hadoop मध्ये असो, SAS can connect to databases, and access the data into SAS environment. एकदा SAS मध्ये डेटा आला तर त्या SASच्या फॉर्म मध्ये आपण करतो, ते मॅनेज करतो डेटा, क्लीन करतो डेटा. कारण का प्रत्येक इन्फॉर्मेशन ही युजफुल असतेच, पण ऍज पर द बिझनेस सिनारिओ सगळाच डेटा यूज होत नाही, त्यातला काहीच भाग यूज करतो, तर तो मॅनेज करतो. ओके, मग अनालिसिस करतो आणि मग प्रेझेंटिंग करतो. ओके, so perform analysis, deliver information across the organization. What does this mean? म्हणजे if it is a multinational company, like for example, of course मी तुम्हाला आधी पण सांगितलं की SAS is used in banking sector, in pharma sector, in clinical industry, in telecom industry, in retail sector. Okay, now सगळ्यांनी सिटी बँक हे नाव ऐकलंय? Yes, ma'am. Yes, ma'am. बार्क्लेज बँक नाव ऐकलंय? ऐकलंय का नाही? Yes, ma'am. चार्टर्ड अकाउंट बँक ऐकलंय? स्टँडर्ड चार्टर्ड. Yes, ma'am. ओके, ऍक्सिस तर माहितीये, HDFC माहितीये, ICICI बँक माहितीये, करेक्ट? नाउ दिस बँक्स ही काय फक्त एकच ब्रांच आहे का? सपोज तुम्ही जो कोण रिस्पेक्टिव्ह सिटी मध्ये राहत असेल, ही एकच बँक नाहीये. ह्या बँकचे अनेक शाखा आहेत, नॉट ओनली ओव्हर द महाराष्ट्र बट ऑल ओव्हर इंडिया. एक्सेप्टेड? आता सिटी बँक ही US बेस्ड बँक आहे. ओके, पण सिटी बँक इज ऑल्सो इन इंडिया, बरोबर? हो, मॅम. बरोबर.
मग सिटी बँकने काही जर सेव्हिंग्स रिलेटेड काही नवीन रूल्स काढलेत किंवा नवीन बेनिफिट्स सुरू केलेत कस्टमरसाठी, त्यांचा हेडक्वार्टर्स US मधनं, ओके. तर US चे बेनिफिट्स किंवा इंडियाच्या लोकांच्या रिलेटेड बेनिफिट्स जर तयार करायचे, तर हे सगळे कम्युनिकेशन अक्रॉस द सिटी बँक्स राईट फ्रॉम US टू इंडिया, आधीमध्ये बाकीच्या पण कंट्रीज मध्ये ती सिटी बँक असणार आहे. तर हा संपूर्ण हा एक एंटरप्राइज झाला सिटी बँक, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जो फ्लो होणारा डेटा असतो तो कॉमन हवा, विच इज पासिंग द कॉमन मेसेज. अग्रीड. त्यासाठी यू नीड अ कॉमन सिस्टम आणि त्यासाठी SAS इज द बेस्ट ऑप्शन. म्हणजे सिटी बँकचा सपोज US डेटावर मी इथं बसून काम करत असेल तर आय मीन इंडिया अँड द डेटा इज इन US, बट आय कॅन ऍक्सेस द डेटा सिटिंग इन पुणे फ्रॉम US to work on it. So that is what it is. It performs analysis, deliver information across your organization. Let your branches be anywhere in the world, but because you have a common system, a common platform, you have a common server, you are accessing the data. Understood? Yes, ma'am. हा. सो आपण आता बेस SAS मध्ये जे शिकणार आहोत, so that's what is telling. Base SAS is primary focus for this course to understand access आणि management कसं करायचं, writing a program. Now what is base SAS? तर मी तुम्हाला इनिशियली सांगितलं होतं की SAS स्टुडिओवर जो सॉफ्टवेअर आपण यूज करतोय प्रोग्रामिंगचा, त्या सॉफ्टवेअरला पण आपण बेस SAS सॉफ्टवेअर म्हणतोय आणि त्या सॉफ्टवेअरला आपण फंडामेंटल्स पण बोलू शकतो. कारण का जे आपण प्रोग्रामॅटिकली पण त्यात आपण रिपोर्ट्स क्रिएट करतो, पण काही पॉइंट अँड क्लिक टूल्स आहे SAS चे, पण ऍट द बॅक एंड त्या टूल्स दे आर ऑल कनेक्टेड टू दिस बेस SAS सॉफ्टवेअर. कारण बॅक एंडला पण ते हायर एंड टूल्स जे ग्राफिकल युजर इंटरफेस टूल्स असतात पॉइंट अँड क्लिकचे, ते बॅक एंडला कोड जनरेट करत असतात. अँड दॅट कोड इज नथिंग बट इन टू दिस बेस SAS सॉफ्टवेअर. त्यामुळे हा बेस SAS ला म्हणतात फाउंडेशन ऑफ ऑल सॉफ्टवेअर. ऑल गुड. तर हा जो बेस SAS चा सॉफ्टवेअर आहे, इट इज हायली फ्लेक्सिबल, एक्सटेन्सिबल. इट्स अ 4th जनरेशन प्रोग्रामिंग लँग्वेज. जेव्हा आपण 4th जनरेशन प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणतो, it's like ready to use. Now how it is ready to use, how it is been used, हे तुम्हाला सगळं नंतर मी सांगते. Okay. It has rich libraries of encapsulated programming procedures and you can also have choice of programming interfaces. म्हणजे काय, आता आपण इंग्लिश इंटरफेस मध्ये तो प्रोग्राम लिहितोय. There is an interface in SAS. You can type the program in French. You can type the program with European languages, Spanish languages, whatever languages. Okay. All good, everyone? This slide curly. Okay. Moving ahead. Okay. So what is your programming experience with SAS? You are a beginner, correct? You have no experience. All fine? All right. Any questions? Yes, people, any questions? No, ma'am. Okay, let's move ahead. So let's understand our course logistics, what we are going to learn in the course. So we are going to describe the data, we'll specify the naming conventions of your course files, and of course we'll understand what are the 3 levels of exercises. Okay. Make a note. तुम्ही जो आता डेटा मी तुम्हाला दिला आणि जो SAS स्टुडिओवर अपलोड केलाय, तो एक फिक्टिशियस ऑर्गनायझेशनचा डेटा, एक नाव दिलंय त्यांनी, ओरायन स्टार स्पोर्ट्स अँड आउटडोर डेटाचा आहे. तर ही जी ऑर्गनायझेशन आहे ज्याचं नाव आहे ओरायन स्टार, that is specifically into the sports goods retail sale, catalog sale, internet sale all over the globe. Okay. So that's what it's telling. आपण जो डेटा यूज करणार आहोत to learn programming is of an organization named Orion Star, which are into the sports goods sale for the customers. And they are having their sale
online, catalog, as well as retail business. And they have business all over globe. तर ही जी करन्सी दाखवली तर ह्याच्यावरनं समजून घ्यायचं तुम्हाला डेटा इन केस उद्या सेलचा आला तर तो तुम्हाला डॉलरमध्ये असू शकतो, तर तुम्हाला युरोपियन करन्सीमध्ये असू शकतो किंवा तुम्हाला जॅपनीज करन्सीमध्ये पण येऊ शकतो. ओके, तर ह्या ऑर्गनायझेशनचा डेटा जो आपण यूज करणार आहोत टू लर्न SAS प्रोग्रामिंग, इट्स गोइंग टू बी ऑफ एम्प्लॉईज, ऑर्डर्स, कस्टमर्स, सप्लायर्स, आणि हा डेटा वेगवेगळ्या फॉर्म मध्ये असणार आहे. SAS data set, raw files, which could be Excel or it could be non-Excel. कळलं? So imagine how many employees, how many orders and customers they and suppliers are. So this is an indication to give you an understanding that when you will be working into a live scenario with huge database. So this is what it's trying to tell you, that we have huge good amount of employees, customers and orders to show you how it works in SAS with huge number of data. Color, everyone? Yes, ma'am. Okay. Yes. Tatha, what we are going to use is some pre-written codes. Okay, जे तुम्हाला already मी दाखवलंय. So we know now in your SAS studio, we have some pre-written codes जे तुम्हाला मी open करून पण दाखवलंय. आणि त्या कोडला तुम्हाला आयकॉन आहे a running man with a red dot or with a dot, correct? So that's what we had seen. आणि काही फाईल्सला नावं होते अशी. तर हे नावं काय आणि हे कसं काय आपण इंटरप्रेट करायचंय. तर लाईक फॉर एक्झाम्पल इथे जे PG1 चा जो डेटा आहे, इकडे जे प्रोग्राम्स आहेत, सो इट्स हिअर इट्स टेलिंग यू यू हॅव अ प्रोग्राम्स, so it's all .ss programs. So what does it mean? P1 indicates it's a course. आता P1 म्हणजे काय? Programming 1. So it's Programming 1. Okay, so that's what it's telling. 04 indicates what chapter it is. So we are going to access the code of a chapter number 4. Okay, D01 म्हणजे डेमो आला. So for example, ह्याच्यामध्ये पण जर तुम्ही इथे पाहिलं, so you have program files P01 or P102 D01. So it indicates Programming 1 course मधला, Chapter 2 मधला, D म्हणजे demonstration D01. तर असं तुम्हाला demonstrations आहेत, activities आहे, आणि E stands for exercise and S stands for solutions. Okay, so that's what it's telling. The third type D म्हणजे either it could be demo or activity or exercise or solutions. All good? Okay, तर कळलं आता? Yes, ma'am. Yes, Yes, no. ma'am. Yes, तर ma'am. हे अकॉर्डिंगली ते प्रोग्राम फाईल्सचे नेमिंग स्ट्रक्चर आहेत. तर आपल्याला आपला डेटा कुठं सेव्ड आहे? स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये म्हणजे सॅसच्या सर्व्हरवर आपला फोल्डर आहे प्रोग्रामिंग 1, त्याच्यामध्ये डेटा आहे. तो हा डेटा सॅसच्या सर्व्हरवर आहे, तो आपल्याला स्टुडिओमध्ये कनेक्ट करायचा. तर तो कसा कनेक्ट करायचा ते आपण पाहिलं विथ लिबनेम स्टेटमेंट, करेक्ट? तर तुमच्या ट्रेनिंगमध्ये प्रत्येक टॉपिकच्या नंतर तुम्हाला एक्सरसाइज दिलेली आहे. त्या एक्सरसाइजचे वेगवेगळे लेवल्स आहेत. लेवल 1 हे खूप सिंपल आहे, ज्यात तुम्हाला इन्स्ट्रक्शन्स पण दिलेत तुमच्या PDF बुकमध्ये. लेवल 2 मध्ये थोडेसे इन्स्ट्रक्शन्स दिलेत. लेवल 3 चॅलेंज आहे, जे तुम्हाला थोडंसं इंटरनेटवर आणि SAS.com ह्या वेबसाईटवर जाऊन सर्च करायचं. ओके, सो दिस इज व्हॉट इज ऑल अबाउट what we are going to learn and where you got introduced to Programming 1, which is essentials. Any doubts, any questions now for your course? Yes, no, Ma'am. yes. No, ma'am. कोण बोलताय? केतन, केतन, बोल केतन. या सिस्टीम मध्ये जर एखादा डेटा, फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपनीचा, हेल्थ केअर कंपनी, त्याचा डेटा जो असतो तो समजा एक्सेल फॉर्म मध्ये आला आपल्याकडे. एक्सेल फॉर्म मध्ये नंतर या सिस्टीम मध्ये जे त्या डेटाला काय करतात ते आपण शिकणार आहोत इन अपकमिंग चॅप्टर्स. तुझा क्वेश्चन व्हॅलिड आहे. एक्सेल फॉर्म मध्ये जर आपल्याकडे डेटा आला तर आपण SAS मध्ये कसं काम करायचं, बरोबर? हा, तर ते आपण त्या डेटाला
टेबल फॉर्म मध्ये करावा लागतो का? नाही नाही, तो ऑलरेडी एक्सेल मध्ये आहे म्हणजे तो टेबलच आहे, स्ट्रक्चर्ड आहे, बरोबर. फक्त तो एक वेगळ्या सिस्टीम मध्ये आहे, दॅट इज एक्सेल मध्ये. तर त्याला आपल्याला SAS मध्ये कन्वर्ट करायचा. पण तो कसा करायचा, त्यावर कसं काम करायचं, ते आपण SAS एन्व्हायरमेंट मध्ये त्याला कसं आणायचं, तोच तर आहे आपला चॅप्टर नंबर 6 आणि 7. ओके. ओके, त्यामध्ये आपण शिकणार आहोत. ऑल गुड? Yes, ma'am. ओके. आता मी हा चॅप्टर 2 टू बिगिन विथ SAS प्रोग्राम करणार आहे. पण इनिशियली आय वुड लाईक, त्यांच्याकडे आता सॉफ्टवेअर आहे, त्यांना मी एक स्मॉल टास्क सांगणार आहे टू क्रिएट अ डेटा फाईल. आपण स्वतः डेटा सेट कसं बनवायचं. ओके, तर त्यासाठी मी काय करणार आहे, आय एम गोइंग टू राईट अ डेटा स्टेप. ओके, हा डेटा कीवर्ड आहे विच इंडिकेट SAS दॅट आय एम गोइंग टू क्रिएट अ डेटा सेट. फाईन. तर मला एक डेटा सेट क्रिएट करायचा आहे, मे बी सपोज इट्स फॉर अ क्लास. तर मी डेटा सेटचं नाव देणार आहे आणि प्रत्येक स्टेटमेंट SAS मध्ये सेमिकोलननी एंड होते. फाईन. तर ह्याच्यामध्ये मला डेटा मी स्वतः क्रिएट करते. आय वॉन्ट टू क्रिएट कॉलम्स. आय एम गोइंग टू राईट इनपुट स्टेटमेंट. आय एम गोइंग टू गिव्ह नेम. आय एम गोइंग टू गिव्ह रोल नंबर. And I'm going to give, suppose, age of the student. Statement ends with semicolon. आता हे जे कॉलम्स आहे, हे 3 कॉलम्स आहे. तर ह्या सिक्वेन्स मध्ये मला त्यांच्या व्हॅल्यूज टाईप करायचं. सो आय एम गोइंग टू राईट डेटा लाईन्स. तर पहिलं नाव, सपोज आय गिव्ह अ नाव, नेम ॲज सपोज राजवीर स्पेस. ओके, त्याचा रोल नंबर आहे सपोज 03. त्याचा एज आहे सपोज 10. Next name I want to give is Karthik. His name, his roll number is suppose 4. His age is 9. I'm going to give another name is Arya. Her roll number is 02. Her age is 10. Then I may give another name is Harsh. Okay. His roll number is 05 or 1, whatever. It's Arya has 1 as per alphabetic name. ठीक है, चलो. And his age is suppose 9. And then I may give Zoya, roll number 2, age is 10. Okay, and I end this. So this, the whole thing is a data step. I execute this. Fine. I check the log. आता हे काय, हे तुम्हाला कळणार नाही, but this is what it's coming. But when you see the output, this is a data set been created. So it's telling that SAS could read roll number, age, but name तो घेऊ शकत नाही. जर नेमचं तुम्ही लेफ्ट हँड साइडला जर तुम्ही नीट हे पाहिलं, constituent or its character, it's telling it is not at all showing you A here. It means it is number. So it's taking name column as numeric. So when I click this, it's showing at the bottom that it's type, it's telling numeric. म्हणजे काय, SAS मध्ये 2 टाईपचे डेटा रीड करू शकतो, एक न्यूमरिक अँड कॅरेक्टर. पण SAS ला हे कॅरेक्टर आहे हे कसं कळणार, त्यामुळे ह्या नेमला मी इथं $साइन देणार, तर SAS ला कळणार की हा कॅरेक्टर टाईपचा कॉलम आहे. आता मी हा एक्झिक्यूट करणार आहे परत डेटा स्टेप. So now you will find it's able to read it. This is the roll number. This is the age. आता हा झाला SAS डेटा सेटचा आउटपुट. ओके, तर हा डेटा जर तुम्ही लॉग मध्ये चेक कराल, so now it's telling this was read and it's telling a data set named work.class has 5 observations, 3 variables was created. आता SAS मध्ये ऑब्झर्वेशन्स म्हणजे रोज आणि कॉलम्स म्हणजे व्हेरिएबल्स. तर व्हेरिएबल्स म्हणजे कॉलम्स आहे. इट्स टेलिंग 3 व्हेरिएबल्स
आणि 5 rows दॅट इज ऑब्झर्वेशन्स हे क्रिएट झाले. कळलं? So this is one way where one can create the data set by typing these lines. तर ह्याचा जर रिपोर्ट जर तुम्हाला लिस्ट रिपोर्ट बघायचा, so you can simply write a procedure called print data equal to, आपण जसं बोलतो तसं ते टायपिंग होतंय, त्यामुळे it is a 4th generation language. So it is already having various procedures. Print म्हणजे हा रिझल्ट, ह्या रिझल्ट विंडो मध्ये येणारे हा डेटा सेट क्रिएट झालाय, हा टेबल क्रिएट झालाय, म्हणून हा इथे आउटपुट विंडो दिसतीये. आणि मला हा प्रिंट करायचा, तर माझ्या डेटा सेटचं नाव आहे क्लास, आणि मी फक्त तर रन म्हणजे काय, ही स्टेप एंड झाली. रन हा वरचा स्टेप एंड झाला. तर SAS मध्ये प्रत्येक वेळा 2 स्टेप्स आपण यूज करू प्रोग्रामिंगचे. एक आहे डेटा स्टेप टू क्रिएट अ डेटा, आणि दुसरा आहे टू प्रोसेस अ डेटा विच इज बीन क्रिएटेड. Now, when I run this print, now understand it's giving you a result in result window like an output. So it is listing all the rows, all the columns as it is, which is there in your table. Hence, it's simply printing. Hence, it is called print. कळलं? तर इथं प्रिंटचा अर्थ म्हणजे प्रिंटरला जॉईन करणे नाही, म्हणजे जे काय करंटली तुमच्या डेटामध्ये आहे ते सिम्पली प्रिंट करा इन युअर रिझल्ट विंडो. All good. That's why it's called 4th generation language. It is having pre-existing rich source of procedures. कळलं आता? Everyone? Yes, ma'am. Okay. आता हे एक प्रिंट झाले. आता मला फ्रिक्वेन्सी पाहिजे की एज 10 ची फ्रिक्वेन्सी किंवा 9 ची फ्रिक्वेन्सी किती वेळा येते माझ्या रिपोर्टमध्ये. तर त्यासाठी आपण नॉर्मली, तुम्ही जर एक्सेल मध्ये केलं तर आय डोंट नो एक्सेल मध्ये काय तुम्हाला फॉर्म्युला क्रिएट करावा लागतो, पण मला जर मी ते सेम SAS मध्ये करायचं तर आय विल सिम्पली यूज प्रॉफिट. यू हॅव अ रेडी टू यूज प्रोसिजर कॉल्ड एज फ्रिक्वेन्सी. तर त्याचा शॉर्ट फॉर्म वापरतो आपण प्रॉफिट डेटा इक्वल टू, तर कुठल्या डेटावर काम करायचं त्याचं नाव घ्यायचं आणि ती स्टेप एंड करायची राननी. आणि मला फक्त एजच्या कॉलमवर काम करायचं, तर मी तो कॉलम सिलेक्ट करणार आहे विथ टेबल, आणि तो कॉलमचं नाव आहे एज. सो नाव व्हेन आय एक्झिक्यूट दिस पार्ट, it will directly give me a result telling it's an output of a frequency for age. तर 9 एज हा 2 वेळा आलाय, 10 एज हा 3 वेळा आलाय. बाय डिफॉल्ट हे बाकीचे त्याचे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीज आणि क्युम्युलेटिव्ह पर्सेंटेज येतात. कळलं? सो दिस इज वाय इट्स कॉल्ड ॲज रेडी टू यूज प्रोग्राम. तुम्ही इथे फॉर्म्युला यूज केलाय का फ्रिक्वेन्सी काढायला? नाही. आय डायरेक्टली यूज्ड अ प्रोसिजर. अंडरस्टूड? Yes, ma'am. ओके. सो जे आता SAS स्टुडिओ ओपन असेल ज्यांचा त्यांनी हे ट्राय करायचं. What I'll do is I'll copy this code and give you in the chat box. हॅलो मॅम, बोला. ते 14च्या काय? कोण बोलतंय? आवाज येत नाहीये मला. हॅलो मॅम, कोण बोलतंय? मयूर बोलतोय. मयूर, बोल मयूर. 12 नंतर आपला 13च्या इथं बघा, तिथं गॅप आहे. ते काय नाही, ते काय असतं काय नाही हे सगळं सांगेल. यू कॅन गिव्ह वाईड स्पेस इन टू युअर प्रोग्रामिंग विंडो. तसं काय नाही. स्पेस डज Yes, ma'am. नॉट मॅटर. ओके? ओके. Space does not matter. But to look decent, we use this. मी इथे पण स्पेस देईन. ओके? ओके. ओके. फाईन. तर तुम्ही हे ट्राय करा. आयदर मी तुम्हाला कोड दिलेला आहे, तो करा.
Labs. येस, कोण बोलतोय? केतन बोल केतन. कोड टाईप केल्यानंतर तो सिलेक्ट करून रन केला पण तिच्या टेबल मध्ये फक्त 2च नेम दिसत आहेत. ठीक आहे, पण मी तुला जो कोड दिला तो सगळा घेऊन तू पेस्ट करूनच सिलेक्ट करून सबमिट केला का तू नाही मॅम, तुझ्या? 1 by 1. ठीक आहे, मला तुझं स्क्रीन शेअर कर. अच्छा, तर हा प्रॉब्लेम काय झाला? बिकॉज दिस व्हॅल्यूज जे तू दिलेत ना ते एका रो मध्ये नाहीये, प्रॉपर कॉलम मध्ये पाहिजे. 3च्या खाली 04 आला, मग ते 01 पाहिजे. करेक्ट, करेक्ट. आता सबमिट कर. ओके, आता मला तुझा लॉग दाखव. थांब थांब थांब.
हा लॉग दाखव. ठीक आहे, आय गॉट व्हॉट इज युअर प्रॉब्लेम. कम टू युअर कोड. आता काय झालंय, हा रोल नंबर हे जे आहे ना, ह्या रोल नंबर मध्ये स्पेस दिलंय नावामध्ये. तर जेव्हा आपण कॉलमचं नाव देतो SAS मध्ये, त्यामध्ये स्पेस लागू होत नाही. आयदर तू एक कॉमन वर्ड लिही की त्याच्या दोनच्या ह्याच्यात तुला अंडरस्कोर दे, म्हणजे तुला ते डिफरन्शिएट होईल की ते रोल नंबर आहे. आयदर तू स्पेस देऊ नकोस किंवा अंडरस्कोर दे. त्यामुळे काय झालंय, तू आउटपुट डेटामध्ये ये त्या विंडोमध्ये, त्याने काय घेतलंय, त्यांनी 4 कॉलम्स घेतले, नेम, रोल नंबर आणि एज. तर तो ते फुलफिल करण्यासाठी तो सगळं असं हॅपहॅझर्डली रीड करतो. कळलं आता? तर गो बॅक टू युअर कोड अँड नाव सबमिट इट. आले आलं सगळे? ओके. ठीक आहे. So this is all what you can explore by yourself. Fine. So for today, we'll stop a day. Tomorrow we'll be starting with lesson number 2 with understanding the program files. आजचं रेकॉर्डिंग मी फॉरवर्ड करेल, बट ज्यांच्या कुणाकडे स्टुडिओ नाही त्यांनी हे प्लीज आज रिवाइज करा तुमच्या लॅपटॉपवर, तरच उद्या क्लास अटेंड करा. मोबाईलवरनं मी अलाव करणार नाही. All good? Okay, Yes, ma'am. ma'am. Because Yes, these ma'am. concepts you have to have in hands-on. Theory is not going to help you in SAS. Okay? Okay, ma'am. All right. So let's meet tomorrow. तुम्ही जरा उशिरा येत असता कदाचित. Okay. So let's stop our day and see you all tomorrow at our scheduled time. Bye and take care. Thank you, ma'am. Thank you, ma'am. Thank you. Bye.